बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. वैभववाडी तालुक्यातील भुईबावडा परिसरात पिसाळलेल्या कुत्र्यानं 5 जणांवरती हल्ला केलाय. या घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. जखमी झालेल्या 5ही जणांना वैभववाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आलंय. भुईबावडा बाजारपेठेत पिसाळलेल्या कुत्र्यानं अचानक हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या हल्ल्यात जयवंती दत्ताराम पांचाळ, राजेंद्र रमेश पाथरे, संतोष बाबू शेळके, रघुनाथ भिकाजी मोहिते, परशुराम राठोड हे 5 जण जखमी झाले आहेत. सोमवारी रात्रीपासून या कुत्र्यानं नागरिकांना लक्ष केलंय. सोमवारी रात्री झोपडीत झोपलेल्या परप्रांतीय कामगार परशुराम राठोड याच्या कानाचा चावा घेतला. त्यानंतर मंगळवारी सकाळी बाजारपेठेसह परिसरात असलेल्या नागरिकांवर कुत्र्याने हल्ला केला. यात 4 जण जखमी झाले. सर्व जखमींना ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. कुत्र्याचा हल्ला थांबवण्यासाठी नागरिकांनी प्रयत्न केले, मात्र कुत्रा अधिक आक्रमक झाल्यानं अखेर नागरिकांनी सुरक्षिततेच्या दृष्टीनं त्या कुत्र्याला ठार मारलं. या घटनेनंतर ग्रामस्थांनी प्रशासनाकडे भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे.